So today we will discuss about how to find out the square root squares from the log table. From the log table. So this is very important session because in most of the numericals you have to find out the square roots, cube roots, and the reciprocals of the four-digit numbers. Okay, I will say give you one task now. Find the answer of square or the square of 5.649. Are you able to calculate manually the square of this particular value or square root of 3.293? Okay, manually it is quite difficult to calculate the square root and the squares of the four-digit number, and when it is in fraction, then it is very difficult. Then how you can use the log table for calculating such values? याला log table कशा प्रकारे वापरायचा आहे आणि कशा प्रकारे इझिली कॅल्क्युलेट करता येईल आपल्याला ह्या व्हॅल्यूज. ओके, याच्या व्यतिरिक्त आणखी एक प्रॉब्लेम देतोय तुम्हाला. सपोज यू हॅव टू फाइंड आउट द रेसिप्रोकल ऑफ 3.916. How you can calculate the reciprocal of these particular values? 1.99223, like that, any number. So how to solve this particular problem, that we will discuss today. Okay, so first of all we will discuss about the squares. पहिल्यांदा आपण काय डिस्कस करणार आहोत? स्क्वेअर्स कसे फाइंड आउट करायचे by using the log table. So note down the heading now, how to find out the squares from the log table. Note down the heading, how to find out note down the heading, how to find out squares from log table. ओके, सो लॉग टेबल मधनं फाइंड आउट करायचे म्हणजे प्रत्येकाकडे लॉग टेबल असणं गरजेचं आहे आणि सायमल्टेनियसली प्रॅक्टिस पण होणार आहे. बघा, तीन गोष्टी इथे क्लिअर होणार आहेत: स्क्वेअर रूट्स, क्यूब रूट आणि फ्रॅक्शन. म्हणजे जवळपास 4 टॉपिक डिस्कस होणार आहेत. बी फोकस ऑन द लेक्चर. चला, ठीक आहे. सो हाऊ टू फाइंड आउट द स्क्वेअर्स फ्रॉम द लॉग टेबल. इट्स व्हेरी इझी. स्क्वेअर फाइंड आउट करायचे खूप सिंपल आहे, एकदम सिंपल. ठीक आहे. हाऊ टू फाइंड आउट द स्क्वेअर्स फ्रॉम द लॉग टेबल नाव. तर स्क्वेअर फडण्यासाठी तर जे काही लॉग टेबल तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्या लॉग टेबल मधलं तुम्हाला कुठलं पेज बघायचं आहे? कुठलं पेज बघावं लागेल तुम्हाला? स्क्वेअरचं पेज बघावं लागेल. बरोबर, कुठलं पेज बघावं लागेल? स्क्वेअरचं पेज बघावं लागेल. माईक ऑफ ठेवा सगळ्यांनी, माईक ऑफ ठेवा सगळ्यांनी. हा, परत परत सांगायला लावू नका मला. महेश, माईक ऑन आहे. Okay, now how to find out the squares from the log table. So log table मध्ये कुठला पेज बघावं लागेल तुम्हाला? पहिल्यांदा स्क्वेअरचं पेज काढायचं. ओके, तो टेक द स्क्वेअर पेज बघा. स्क्वेअरचं पेज बघायचं आहे तुम्हाला. ठीक आहे. यामध्ये सगळ्यात शेवटी असेल तुम्हाला स्क्वेअर पेज. सेकंड इथे कुठेतरी तुम्हाला नॅचरल कोसाइन, नंतर स्क्वेअर्स, त्याच्यानंतर स्क्वेअर रूट्स. हा, इथे दिसतंय स्क्वेअर्स. ओके, रेसिप्रोकल्स. सो पहिल्यांदा बघूया स्क्वेअर्स. ठीक आहे, चला. सो हाऊ टू फाइंड आउट द squares of any value from the log table. This is our first topic now, how to find out the square of any number from the log table. We will directly take one example थ्रू आपण डिस्कस करणार आहोत ह्या सगळ्या गोष्टी. सो फर्स्ट ऑफ ऑल यामध्ये काय आहे बघा, इथे दोनच टेबल आहे. इथे कुठे मेन कॉलम, इथे बघा, इथे मेन कॉलम आहे फक्त. ठीक आहे, नंतर डिफरन्स कॉलम आहे आणि कुठे मीन डिफरन्स कॉलम नाहीये प्रेझेंट. कशामध्ये? स्क्वेअर्स मध्ये. ज्यांनी लॉग स्टडी केलेला आहे त्यांना माहिती आहे, मेन कॉलम त्यानंतर डिफरन्स कॉलम आणि मीन डिफरन्स कॉलम. यामध्ये कुठलाही असं कॉलम नाही, फक्त मेन कॉलम प्रेझेंट आहे आणि कुठला कॉलम प्रेझेंट आहे? एक दुसरा कॉलम प्रेझेंट आहे. मीन डिफरन्स कॉलम इथे प्रेझेंट नाही, फक्त दोनच कॉलम आहे, एक व्हर्टिकल आणि एक हॉरिझॉन्टल कॉलम. खूप सिंपल आहे. बघा, स्क्वेअर्स फाइंड आउट कर. सगळ्यांना दिसत आहे, विजिबल आहे. ठीक आहे, सगळ्यांना स्क्रीनवर स्क्वेअरचा टेबल हा विजिबल आहे. ओके, डन. नाव बघा, दोनच कॉलम प्रेझेंट असल्यामुळे
बाकी मीन डिफरन्स इथे ऍड करण्याचा किंवा सबट्रॅक्ट करण्याचा जो प्रश्नच नाहीये. तुम्हाला माहिती आहे मीन डिफरन्स आपण ऍड करतो किंवा सबट्रॅक्ट करतो. ओके, या व्यतिरिक्त मी तो पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, हाऊ टू फाइंड आउट द लॉग अँड अँटी लॉग फ्रॉम दी log table. So now take an example. Suppose I have to find out, very simple now. Okay, मला सपोज 2 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे. फक्त एक्झाम्पल साठी घेतोय, हे सिंपल आहे. मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की 2 चा स्क्वेअर काय असतं बेटा. ओके, 4 आहे सर, बरोबर. 2 चा स्क्वेअर 4 आहे, 3 चा स्क्वेअर नाही माहिती आहे, पण आपल्याला एक्झाम्पल साठी मला 2 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे. तर मी याच्यामध्ये लॉग टेबल मध्ये कसा बघणार एक्झाम्पल साठी, मग नंतर क्रिटिकल्स मध्ये जाऊया. याला 2 ला बघते वेळी आपल्याला कधी पण 2 डिजिट इथे कन्सिडर करावं लागेल. 2 आहे म्हणजे काय, 2 लाच आपण काय म्हणतो, 02 म्हणजे 2च आहे, बरोबर. 02 स्क्वेअर, बरोबर. 02 चा स्क्वेअर, क्लिअर. 02 म्हणजेच काय आहे, 2 डिजिट, या डिजिटच्या आधी 0 लिहिला म्हणजे काय चेंज झालाय का नाही. 02 म्हणजेच काय आहे, 2च आहे, बरोबर. म्हणजे मला जर 2 चा स्क्वेअर बघायचा असेल तर मला काय आहे, तो 2 म्हणजे काय, 02 लिहू शकतो आपण 2 ला. बघा बघा 2 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा असेल तर फर्स्ट 0, बघा फर्स्ट डिजिट आहे, फर्स्ट टेन्स प्लेस डिजिट, नंतर युनिट प्लेस डिजिट आहे तुमचा 2, बरोबर, असं बघायचं. सो 0 ला कुठे बघितलं तुम्ही, 2 मध्ये, देन यू विल फाइंड आउट द स्क्वेअर, दॅट इज 4, दॅट इज 4, क्लिअर. ओके, यस ऑर नो. बघा आणखी एक एक्झाम्पल, जर तुम्हाला 3 चा स्क्वेअर बघायचा असेल तर 3 चा स्क्वेअर इकडे नका बघू, 3 चा स्क्वेअर इकडे गेले, ते इथे हा बघा, हा इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे, हा काय तुमचा 3 आहे, हा काय तुमचा 3 आहे, बरोबर. तर इथे 3 मध्ये नाही बघायचं, 3 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचं, सिंपल 3 आहे तर काय आहे, ते 03 आहे, बरोबर. ते काय 03 आहे, तर 03, 0 आणि 3 मध्ये आलं, 0, हा 0 कॉलम अँड देन 3, बरोबर. तर किती झाला 3 चा स्क्वेअर, दॅट इज 9. ओके, व्हेरी सिंपल. नाउ लेट अस सपोज आय हॅव टू फाइंड आउट स्क्वेअर ऑफ 5. मला 5 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचं आहे. 5 स्क्वेअर म्हणजे काय, 05 स्क्वेअर आहे, बरोबर. ठीक आहे, तर फर्स्ट डिजिट बघा 0, ठीक आहे, 0 मध्ये बघितलं. नेक्स्ट 5 मध्ये बघा, 5 लाईन कुठे येते, ठीक आहे, हे बघा 5 इथे येते, 5 एकदम सिंपल आहे, एकदम सिंपल. तर किती येणार स्क्वेअर बेटा, 25, क्लिअर. मला 6, आता मला डायरेक्ट ओरली कॉमेंट बॉक्स मध्ये टाईप करायचे आन्सर फटाफट फटाफट. ओके, आणि तुम्ही व्हर्बली सुद्धा आन्सर देऊ शकता. बघा मला 6 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे, 6 चा स्क्वेअर तर किती येणार बेटा, 36. 7 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा मला, 7 चा स्क्वेअर किती येणार बेटा, 49. 8 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे 64. 9 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे 84. सर हे सिंपल होतं, यामध्ये काहीही अडचण नाहीये, क्लिअर. ओके, नाउ द कॉम्प्लिकेटेड व्हर्जन इट कम्स आउट. नाउ आता कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम्स आता बघायचे आपल्याला. सपोज आय हॅव टू फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ 20. यामध्ये पण बघा, मला सपोज फाइंड आउट करायचं स्क्वेअर ऑफ 20. काय फाइंड आउट करायचं, स्क्वेअर ऑफ 20 स्क्वेअर, फाइंड आउट द 20 स्क्वेअर. 20 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचं. नाव सर माहिती आहे ना सर आम्हाला 20 चा स्क्वेअर 400 असतो का, बरोबर. बट हाऊ यू कॅन फाइंड आउट इट फ्रॉम द लॉग टेबल. 2 डिजिट आहे बघा, आता 0 हा आधी नाही आहे, नंतर आहे, बरं. ओके, सो 20 झालंय. 20चा स्क्वेअर 20 कसा बघणार तुम्ही, बघा 20चा बघायचं असेल, कसा बघायचं बघा, याच्यामध्ये 20 आहे, क्लिअर. याला थोडंसं इरेज करतो, माहिती आहे आन्सर 400 आहे. लॉग टेबल मध्ये कसं बघायचं लक्षात घ्या, याला 2 याच्यामध्ये डिवाइड करायचं, जो काही तुमचा डबल डिजिट आहे त्याला 2 याच्यामध्ये काय करायचं, डिवाइड करायचं, फर्स्ट आणि सेकंड, बरोबर आहे. हा जो नंबर आहे ना, हा फर्स्ट नंबर जो तुम्ही बघताय, हा जो नंबर आहे हा व्हर्टिकल कॉलम मध्ये बघायचा. कुठे बघायचं, व्हर्टिकल कॉलम मध्ये. वेगवेगळ्या मेथड आहेत, याला टेन्स प्लेस म्हणतात, ठीक आहे, याला युनिट प्लेस डिजिट म्हणतात, तर ते पण सांगण्याची मेथड आहे. पण एक वेगळी मेथड सांगतो, हा कुठला व्हर्टिकल कॉलम आहे, बरोबर, हा व्हर्टिकल कॉलम, ठीक आहे. या 2 ला हा 2 नंबर आहे, 2 नंबर याला व्हर्टिकल कॉलम मध्ये बघायचं, आणि हा जो 0 आहे ना बेटा, याला बघायचं होरिझॉन्टल कॉलम मध्ये. कुठे बघायचं, होरिझॉन्टल कॉलम मध्ये, होरिझॉन्टल कॉलम, ठीक आहे. बघा 2 ला व्हर्टिकल कॉलम मध्ये, व्हर्टिकल कॉलम हा आहे, होरिझॉन्टल कॉलम हा आहे, ठीक आहे. व्हर्टिकल कॉलम मध्ये 2 कुठे आहे बेटा, हे इथे 2 आहे, क्लिअर. ओके, नाव 2 इथे दिसत आहे. नेक्स्ट 0, नेक्स्ट जो डिजिट आहे 0, हा होरिझॉन्टल कॉलम मध्ये बघा, हा आहे तुमचा 0, ठीक आहे, हा आहे 0, ठीक आहे. बघा 2 आणि 0, 2 आणि 0 किती भेटलं बेटा, 400 भेटला. 400 माहिती होतं ना सर, पण एक्झाम्पल घेतलंय, ठीक आहे. सो 20चा स्क्वेअर किती आला, 400. बघा आता सायमल्टेनियसली मी म्हटलं तुम्हाला सर 21, फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ 21, काय बघणार डायरेक्टली, बघा
टू ला कशामध्ये बघणार, वन मध्ये बघणार. किती येतं बेटा, 21 चा स्क्वेअर 441. देन 22 चा स्क्वेअर बघायचा असेल कशाला बघणार, टू ला टू मध्ये बघायचं, टू ला टू मध्ये बघणार. सो 484. व्हेरी सिम्पल. ओके. नाव नाव यू हॅव टू फाइंड आउट. हे बघा इथे हा जो इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे हा टू नंतर इथे 3 आहे बेटा. ठीक आहे. हे जिथे यांनी काय दिलं टू नंतर इथे काय असायला पाहिजे, 3 असायला पाहिजे. खाली 4 आहे म्हटल्यावर वरती 3 असायला पाहिजे. Clear now. Suppose you have to find out the square root of or the square of. Now, first of all, 14. बराबर. Now, if you have to find out 41 square. 41 चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा. कसं बघणार, 41 ला पहिल्यांदा बघायचं 4. ठीक आहे. झाला 4. 4 ला कुठे बघणार, 1 मध्ये बघायचं. किती आला बेटा, 4 6 8 1. तेच म्हटलं मी 40 चा स्क्वेअर किती असेल तर 4 ला कशामध्ये बघितलं असतं तुम्ही, या 0 मध्ये. 4 ला कशामध्ये बघितलं असतं, 0 मध्ये. म्हणजे काय आहे की हा जो फर्स्ट डिजिट आहे तो व्हर्टिकल कॉलम मध्ये, सेकंड डिजिट कुठे बघायचा, हॉरिझॉन्टल कॉलम मध्ये. म्हणजे एकदम सिंपल होऊन जात. म्हणजे 2 डिजिट मध्ये काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. परत एकदा एक्झाम्पल देतोय, तुम्ही सायमल्टेनियसली तुमच्या नोटबुक मध्ये नोट डाऊन करत असाल. ओके. नाउ लेट अस टेक एन एक्झाम्पल. सपोज यू हॅव टू फाइंड आउट द स्क्वेअर रूट ऑफ 79. बघा मॅन्युअली बरंच कॅल्क्युलेशन करावं लागेल. 79 लॉक टेबल व्हेरी इझी. काय, फर्स्ट नंबर कुठे बघणार, वर्टिकल कॉलम बघा 7. ओके 7 मिळालाय सर. सर 9 नंबर कुठे बघणार, ओरिझोंटल कॉलम. जस्ट गो 9 9 9 9 9 कुठे दिसतं, 9 9 9 9 9 9 9 लास्ट. सो 6241 मॅन्युअली करून बघा, तेवढंच आन्सर भेटणार. 79 चा स्क्वेअर किती झाला, 6241. सो आन्सर इज व्हॉट, 6241. मॅन्युअली करून बघा, तेवढंच आहे ना. बसेल. कॅल्सी आहे आपल्याकडे बघा, कॅल्सी घेऊन बघतोय मी. आय यूज द कॅल्सिनम. सो 79 स्क्वेअर कॅल्सी. ठीक आहे. सो 6241 करेक्ट आन्सर. ओके डन, म्हणजे करेक्ट. नेक्स्ट सपोज आय हॅव टू फाइंड आउट 92 फाइंड आउट करायचं आहे. चला 92 चा स्क्वेअर किती येणार बेटा, 9. 9 ला कशामध्ये बघणार, 2 मध्ये. सो 92 at 1 इज द आन्सर. व्हेरी सिम्पल. म्हणजे स्क्वेअर तर फाइंड आउट करता येईल. पहिल्यांदा सिंगल डिजिट बघितलं, आता डबल डिजिट पण झाले, आता ट्रिपल डिजिट. 3 डिजिट्स बघूया. 3 डिजिटचं एक्झाम्पल म्हणजे आपल्याला इकडे जावं लागेल. नाउ सपोज आय हॅव टू फाइंड आउट द स्क्वेअर्स ऑफ. पहिल्यांदा एकदम सिंपल घेतो, एकदम सिंपल. सपोज आय हॅव टू फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ, सिंपल बघा, सिंपल आहे, सिंपल घेतोय मी. 100चा स्क्वेअर फाइंड आउट करायचं तर मॅन्युअली आन्सर येतं, तुम्हाला माहिती आहे. मॅन्युअली आन्सर घ्यायचं असेल तर काय होणार बेटा, हा 10 रेस टू दी पॉवर 2. ठीक आहे. आणि हाचा स्क्वेअर म्हणजे पॉवर ऑफ इंडायसिसनी काय होणार, 10 रेस टू दी पॉवर 4. म्हणजे काय होणार, एकदम सिंपल. किती येणार, जनरली स्क्वेअर म्हटले किती काय लिहितो आपण, 2 0 आहे. स्क्वेअर आहे तर किती होणार बेटा, 4 टाइम्स 0. क्लिअर. हे मॅन्युअली कॅल्क्युलेशन केलं. काय केलंय, मॅन्युअल कॅल्क्युलेशन. बरोबर. 1 and 4 0. नाउ हाऊ यू कॅन कॅल्क्युलेट फ्रॉम दी लॉग टेबल. बघा आता लॉग टेबल एक वेगळा पेन घेतोय मी. ठीक आहे. सो 10 बघा, आता याला 100 ला मी काय करणार, स्प्लिट करणार. बरोबर. 100 ला काय केलं बघा, इथे राईट हँड साइडला दिसत असेल तुम्हाला. 100 ला कशामध्ये स्प्लिट केलं, 10 आणि 0 मध्ये. कारण आता इथे 3 डिजिट आहे ना. 10 ला कशामध्ये बघणार, व्हर्टिकल कॉलम मध्ये. 10 ला कुठे बघणार, व्हर्टिकल कॉलम मध्ये. ठीक आहे, व्हर्टिकल कॉलम. आणि 0 ला कशामध्ये बघणार, हॉरिझॉन्टल कॉलम. ठीक आहे, हॉरिझॉन्टल कॉलम. असंच लक्षात ठेवायचं. ठीक आहे, डबल डिजिट आहे ना. बघा हा आहे तुमचा 10. 10 ला बघितलं कशामध्ये बेटा, 0 मध्ये. 0 मध्ये बघितलं किती आलं बेटा, 10,000. एकदम सिंपल आहे. म्हणजे बघा आता 3 डिजिट्स बघितले आपण, 3 डिजिटचा आन्सर बघतोय. सो 100चा स्क्वेअर किती आला बेटा, 100चा स्क्वेअर 10,000. ठीक आहे. नाउ सपोज आय विल क्लिअर ऑल द ड्रॉइंग. सपोज आय हॅव टू फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ 101. 101 चा स्क्वेअर बघायचंय. कसं बघणार बेटा, सांगा कशाला, फास्ट फास्ट आन्सर डायरेक्टली. लॉक टेबल तुमच्या पुढे आहे, स्क्रीनवर विजिबल आहे, असं काहीच नाहीये. इझिली फाइंड आउट करू शकता. 10,201. येस एक्झॅक्टली करेक्ट. ओके गुड. ओके, माईक ऑन करून आन्सर देऊ शकता आणि लगेच माईक म्यूट करायचं म्हणजे जेणेकरून प्रॉब्लेम होणार नाही. ओके डन. सो एकदम सिंपल आहे. 10 ला कशामध्ये बघणार, 1 मध्ये. सो 10 ला 1 बघितलं. ठीक आहे, व्हेरी गुड. क्लिअर. म्हणजे 10 3 डिजिट पर्यंत आलेलो आहे.
एक अनदर 3 GTचं एक्झाम्पल घ्यायचं. लेट सपोज फाइंड आउट द स्क्वेअर रूट ऑफ 167. 167चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे. ओके. आता प्रॉब्लेम होणार का? कारण मागच्या याच्यामध्ये बघा युनिट्समध्ये प्रॉब्लेम आले होते तुम्हाला. नाव यू कॅन इझिली सॉल्व इट. कशामध्ये बघणार सांगा? फाइंड आउट द स्क्वेअर्स ऑफ 167. 16ला इथे नाही लिहू, इकडे लिहितो. ठीक आहे. फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ 167. 167चा स्क्वेअर काय येणार? कशामध्ये बघणार? 16ला 7 मध्ये बघायचं. 16ला 7 मध्ये बघायचं. ओके. परत परत रिपीट नाही होणार बघा. 16ला 7 मध्ये. हा आहे 16 वर्टिकल कॉलम. 7 मध्ये बघा. 7 माहिती आहे कुठे आहे? पहिल्यांदा हा 0 1 2 3 4 5 आणि 6. सो दिस इज युअर आन्सर. 2 7 5 5 6. ऐक नाही 7च आहे ना? 7चाच कॉलम आहे ना? ठीक आहे. 7चाच कॉलम आहे. ओके. नो सर, तो 6th कॉलम आहे. 6 आहे का? ओके. चुकून झालं. बघून घेतो एकदा 7चा कॉलम कुठला आहे तर. अच्छा, रेसिप्रोकल मध्ये गेले का आपण? हा 7चा कॉलम म्हणजे 0 पासून सुरुवात करावी लागेल आपल्याला. पहिला कॉलम 0चा आहे. ठीक. खाली असल्यावर दिसत नाही. हा चला. तो थर्ड डिजिट झाला आहे. थर्ड डिजिट मध्ये काही पण प्रॉब्लेम नाही तुम्हाला. 3 डिजिटचे कॅल्क्युलेट करता येईल तुम्हाला. 3 डिजिट झालेत. नाव 4 डिजिट. 4 डिजिट. हाऊ टू कॅल्क्युलेट द 4 डिजिट स्क्वेअर ऑफ 4 डिजिट्स. स्क्वेअर्स ऑफ 4 डिजिट नंबर्स. इथे बघा तुम्हाला 99 पर्यंत दिलेले आहेत. सगळे नंबर्स कितीपर्यंत दिलेले आहेत? 99 पर्यंत दिलेले आहेत. ओके डन. येस. ओके डन. म्हणजे सगळ्यांचे आन्सर पण येतात कॉमेंट सेक्शन मध्ये. काहीच प्रॉब्लेम नाहीये. टॉप शेअर. Okay, recording. Okay, now it is started. Now let us take another examples related to that. Suppose we have to find out the square of 2.1. Suppose decimal points मध्ये जर असेल, how you can find out the square of 2.1? Okay, from the log table. 2.1 चा स्क्वेअर तुम्ही कशा प्रकारे फाइंड आउट करणार? किंवा सपोज इट इज गिवन टू यू 51.1. याचा स्क्वेअर तुम्ही कशा प्रकारे फाइंड आउट करणार? फ्रॉम द लॉग टेबल. नाउ फर्स्ट ऑफ ऑल, हाउ फॉर फाइंडिंग आउट सच स्क्वेअर्स यू नीड टू जस्ट प्लेस द डेसिमल. बघा काय आहे? 2.1 आहे. क्लिअर? 2.1 you have to find out the square of 2.1. बराबर. Then it is nothing but 2.1 लाच तुम्ही कसं लिहू शकता मला सांगा? 2.1 ला कसं लिहिणार तुम्ही? 21चा 2 स्क्वेअर. ठीक आहे. तर 4 असतो स्क्वेअर तर माहिती आहे सगळ्यांना. 21चा स्क्वेअर 4 असतो. ठीक आहे. आता याला कशा प्रकारे लिहिता येईल तुम्हाला? 21 into 10 raised to the power -1 लिहिता येईल तुम्हाला. ठीक आहे. अरे बरोबर की नाही? 21 into 10 raised to the power -1 म्हणजे 2.1च आहे ना? क्लिअर? 2.1 स्क्वेअर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. 2.1 म्हणजे काय? 21 into 10 raised to the power -1. कारण डिवायडेड बाय 10 केलं तर 10 raised to the power -1 येणार. क्लिअर? आता या 10 raised to आता बघा सेपरेट केले. 21 हा जो 21 स्क्वेअर इंटू 10 raised to the power -1. मल्टिप्लिकेशन मध्ये आहे, प्लस मध्ये नाहीये, त्यामुळे आपण याला देऊ शकतो स्क्वेअर. ठीक आहे. 10 रेस टू दी पॉवर स्प्लिट करू शकतो. 10 रेस टू दी पॉवर -1 चा पण स्क्वेअर. आता 21 स्क्वेअर मिळालेला आहे सेपरेट तुम्हाला. आता 21 चा स्क्वेअर फाइंड आउट करू शकता ना तुम्ही. बरोबर आहे. 21 ला काय बघणार? 2 आणि 2 ला कशामध्ये बघणार? 1 मध्ये. ठीक आहे. हा 2 आहे. 2 ला 1 मध्ये बघितलं तर स्क्वेअर आलेला आहे तुमचा 441. बघा याला वर्टिकल कॉलम मध्ये, 1 ला हॉरिझॉन्टल कॉलम मध्ये. तो स्क्वेअर किती आला बेटा तुमचा? 441. ठीक आहे. तो स्क्वेअर आला तुमचा 441. ओके. नेक्स्ट आता 10 रेस टू दी पॉवर -1 इंटू 2 पॉवर ऑफ इंडायसिस मल्टिप्लिकेशन करा म्हणजे 10 रेस टू दी पॉवर किती येणार बेटा? -2. सिंपल कॅल्क्युलेशन मेथड शिकवतोय तुम्हाला. म्हणजे किती येणार? 10 रेस टू दी पॉवर -2. दिस इज नथिंग बट द युअर आन्सर. हे तुमचं झालं आन्सर. मग जसे तुम्हाला डेसिमल पॉईंट मध्ये शिफ्ट करायचं असेल, म्हणजे डेसिमल पॉईंट मध्ये शिफ्ट करायचं असेल तर 10 रेस टू दी पॉवर -2 आहे म्हणजे 100 ने डिवाइड करा म्हणता येते. बरोबर आहे. 441 डिवाइडेड बाय 100 आहे. म्हणजे काय येणार? डिजिट कुठे येणार बेटा? इथे येणार. सो इज इक्वल टू 4.41. बरोबर. 4.41. डिजिट कुठे सरकणार? -2 आहे ना, तर ते कुठे सरकणार? लेफ्ट हँड साइडला. सो 10 रेस 4.41. सो किती येणार? 4.41. इट इज युअर आन्सर. क्लिअर? तर म्हणजे असे डेसिमलचे सुद्धा तुम्हाला स्क्वेअर सुद्धा आणि स्क्वेअर रूट सुद्धा फाइंड आउट करता
येईल. ठीक आहे. नाव सपोज वी हॅव टू टेक अनदर एक्झाम्पल. इथपर्यंत लिहिलेलं आहे सगळ्यांनी नोट डाऊन केलेलं असेल. नाव लेट्स सेव्ह करून ठेवू. नेक्स्ट सपोज वी हॅव टू फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ 12.1. ठीक आहे. 12.1 चा तुम्हाला स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे. देन हाऊ यू कॅन फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ 12.1. 12.1 म्हणजे काय बेटा, 1 to 1 इंटू 10 रेस टू दी पॉवर -1 आहे. ओके बरोबर. मग कशाला बघणार, हे पॉसिबल नाहीये तर कशाला बघणार, इथे 12 ला 1 मध्ये बघायचं. बघा 12 ला 1 मध्ये बघितलं किती आला बेटा, 12 ला 1 मध्ये बघितलं तर हा 14641 बरोबर. बघा 2 डिजिट सिंगल डिजिट. इकडे आपण इथे हॉरिझॉन्टल कॉलम मध्ये फक्त सिंगल डिजिट बघू शकतो. क्लिअर. हा व्हर्टिकल कॉलम मध्ये तुम्ही 2 डिजिट बघू शकता, त्यामुळे हे झालं तुमचं डबल डिजिट. ओके 2 डिजिट आहे इथे. नेक्स्ट ठीक आहे. नेक्स्ट 14641 इंटू 10 रेस टू दी पॉवर -1 म्हणजे इथे किती येणार, 10 रेस टू दी पॉवर -2. 10 रेस टू दी पॉवर -2 म्हणजे दोन्ही डेसिमल शिफ्ट करायचं कुठे, लेफ्ट हँड साइडला. म्हणजे किती येणार आन्सर, 146.41. This is your answer. So once again take another example now. Suppose we have to find out the square of, now तुम्हाला आन्सर द्यायचा आहे मला, तुम्ही सांगायचं आन्सर. फाइंड द स्क्वेअर ऑफ 14.3. फाइंड द स्क्वेअर ऑफ 14.3. 14.3 चा स्क्वेअर फाइंड आउट करा. चला फास्ट. 14.3 14 ला 3 मध्ये फास्ट मध्ये बघायचं. 14 ला 3 मध्ये किती येणार, 20449. ठीक आहे. इंटू 10 रेस टू दी पॉवर किती येणार बेटा, -2 म्हणजे किती येणार, 204.49. डायरेक्ट आता ओरली आन्सर. येस चॅट बॉक्स मध्ये आन्सर आलाय निहालचं. व्हेरी गुड. ओके 204.49 निहाल करेक्ट. ठीक आहे. नाव इथं झालं सिंपल, त्यामध्ये कोणाला काही प्रॉब्लेम नाही. नाव नेक्स्ट. नाउ सपोज you have to find out the square of 1.43 square. How to find out sir now. बघा काय म्हटले मी, आता बघा तुम्हाला काय दिले इथे 14.3 नाहीये, आता 1.43 चा स्क्वेअर विचारलेला आहे मी. ठीक आहे 1.43 चा स्क्वेअर विचारलाय. बघा हा जर तुम्ही म्हटलं की हा हॉरिझॉन्टल कॉलम मध्ये जातो, हॉरिझॉन्टल कॉलम मध्ये 2 डिजिट नाही फक्त एक डिजिट बघू शकता तुम्ही, 3 डिजिट बघू शकता. बरोबर आहे. त्याला कन्वर्ट करणार आपण, कशामध्ये कन्वर्ट करणार, सपोज 1.43 आहे. बरोबर बरोबर 1.43 पण 43 तुम्ही हॉरिझॉन्टल कॉलम मध्ये बघू शकता का, नाही, फक्त तिथे सिंगल डिजिट आहे. सो 1.43 ला जस्ट कन्वर्ट करा. कशामध्ये कन्वर्ट करू शकतो, सपोज तुम्हाला हा क्वेश्चन विचारलाय फाइंड आउट द स्क्वेअर ऑफ 1.43. ओके देन हाऊ यू कॅन कन्वर्ट इट. 1 लेट्स 14.3 इंटू कसं लिहिता येईल मला, 14.3 किंवा याला 143 कसं लिहिता येईल बघा, एकदम सिंपल. हा कसं लिहिता येईल, 143 इंटू काय ना 10 रेस टू दी पॉवर -2 बरोबर स्क्वेअर. मी या टर्म्स मध्ये लिहिलंय, ज्या टर्म्स मध्ये आपल्याला फाइंड आउट करता येतं त्या टर्म्स मध्ये पहिल्यांदा त्याला सिम्प्लिफाय करायचं आहे. कारण मला इझिली फाइंड आउट करता येतो 20 चा स्क्वेअर, मला इझिली फाइंड आउट करता येतो 140 चा स्क्वेअर, मला इझिली फाइंड आउट करता येतो 150 चा स्क्वेअर, मला इझिली फाइंड आउट करता येतो 252 चा स्क्वेअर. ओके कारण मी 25 ला म्हणजे 25 ला 2 मध्ये बघणार, 14 ला 1 मध्ये बघणार, 15 ला 1 मध्ये बघणार. सो इन दॅट वे फॉर दिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम आय विल जस्ट सिम्प्लिफाईड इट. त्याला सिम्प्लिफाईड करतोय कारण 10 रेस टू दी पॉवर मध्ये आलं तर त्याला आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो, त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. सो 143 ओके इंटू 10 रेस टू दी पॉवर -2 लिहिलंय काय आणि 1.43 लिहिलंय काय, सेम आहे कारण 2 डिजिट डेसिमल पॉईंटनी शिफ्ट होणार 10 रेस टू दी पॉवर -2 लिहिलंय तर. आता बघा 143 चा स्क्वेअर घ्या, बाकी तर तुम्हाला माहिती आहे 143 स्क्वेअर आणि इकडे काय येणार तुमचा 10 रेस टू दी पॉवर -2 स्क्वेअर म्हणजे 10 रेस टू दी पॉवर -4 येणार. क्लिअर. सो 14 ला 3 मध्ये बघा डायरेक्टली, 14 ला 3 मध्ये, 14 ला 3 मध्ये बघितलं तर किती येते आन्सर बघा. 14 ला 3 मध्ये बघा, 14 ला 3 मध्ये किती येतं 20449 हेच आहे. बरोबर आहे. सो 14 ला 3 मध्ये बघितलं किती आला आन्सर 20. इट इज आन्सर. थोडंसं याला रफ करतो ना, किती आहे आन्सर तुमचा
हा किती आहे 20449 इट इज द आन्सर. 10 रेस टू दी पॉवर -4 म्हणजे बघा हा 10 इंटू 10 रेस टू दी पॉवर -4 इट इज युअर आन्सर. तर याला काय करायचं आहे 10 फोर्थ डिजिट प्लेस करायचे. फर्स्ट डिजिट बघा प्लेस करा. सो इट इज फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ. सो आन्सर इट इज व्हॉट 2.0449 इट इज द युअर आन्सर. 2.0449. 10 रेस टू दी पॉवर -4 म्हणजे लेफ्ट हँड साइडला तुम्हाला 4 डिजिट सरकायचं आहे. बरोबर आहे. सो 1 2 3 4. सो 2.049. जस्ट यू कॅन ऑल्सो मॅन्युअली पण तुम्हाला तेवढंच आन्सर मिळेल 1.43. टेक द स्क्वेअर. आय विल चेक इट नाउ. येस एक्झॅक्टली करेक्ट 2.0449. क्लिअर. ओके लक्षात येत आहे सगळ्यांना. लक्षात येत आहे का. ओके डन. नाव नेक्स्ट आता बघूया आपण स्क्वेअर रूट. आता बघायचं आपल्याला स्क्वेअर रूट. हाऊ टू फाइंड आउट द स्क्वेअर रूट. नाउ नोट डाऊन हाऊ टू फाइंड आउट द स्क्वेअर रूट फ्रॉम द लॉग टेबल. याच्यामध्ये सगळे कॉम्प्लिकेशन्स आपण चेक केलेले आहेत स्क्वेअर्स मध्ये काय काय येऊ शकतं. त्याच्यानंतर बघा हाऊ टू फाइंड आउट द स्क्वेअर रूट्स फ्रॉम द लॉग टेबल. मला वाटतं त्या दिवशी आपल्याला स्क्वेअर रूटची गरज पडलेली होती. सो नोट डाऊन द हेडिंग हाऊ टू फाइंड आउट द स्क्वेअर रूट फ्रॉम द लॉग टेबल. हेडिंग द्या हाऊ टू फाइंड स्क्वेअर रूट इथेच आहे. हाऊ टू फाइंड बस अपकमिंग वीक मध्ये आपलं नोटपॅड येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला स्टायलसच्या वेळी हँड रायटिंग मिळून जाणार आहे एकदम स्मूथ. हाऊ टू फाइंड आउट द स्क्वेअर रूट फ्रॉम लॉग टेबल. फ्रॉम लॉग टेबल. ठीक आहे. ओके डन. एकदम सिंपल आहे मॅडम. स्क्वेअर रूट कशा प्रकारे फाइंड आउट करायचे आहे तर स्क्वेअर रूट आणि लॉग टेबल मध्ये इथे बॉटमला एक मेन्शन पण केलं असतं बघा. बॉटम मला इथं मेन्शन पण केलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही या बॉटम मोस्टचं एक्झाम्पल पण घेऊ शकता. दिसतं इथे बॉटम. ओके याचं एक्झाम्पल पण या वेळीच आपण जाऊ. ठीक आहे. यानी हे सिंपल मेथड आहे. फक्त यामध्ये एक लक्षात ठेवायचं. ओके बघा एकदम सिंपल आहे. जसं स्क्वेअर सिंपल आहे तसं स्क्वेअर रूट पण सिंपल आहे. इथे मेथड दिलेली आहे तुम्हाला हाऊ टू फाइंड आउट. वी विल जस्ट चेक इट लाईक दिस. नाउ 1.856 आता इथे 4 डिजिट पर्यंत तुम्ही व्यवस्थित बघू शकता. सगळ्या व्हॅल्यूज इझिली बघू शकता. व्हॉइस इज लो. ओके नाउ इट इज ऑडिबल नाउ समृद्धी. नाउ इज इट ऑडिबल नाउ. आवाज येतोय माझा सगळ्यांना. अरे आवाज येतोय ना. ओके गुड. सो स्क्वेअर रूट फाइंड आउट करायचे आहे. चला आता स्क्वेअर रूट मध्ये तुम्हाला इथे दोन लॉग टेबल मध्ये दोन पोर्शन दिसणार. फर्स्ट स्क्वेअर रूट फ्रॉम 1 to 10. लॉग टेबल मध्ये तुम्हाला दोन पोर्शन दिसणार आहे. स्क्वेअर रूट फ्रॉम 1 to 10 अँड नेक्स्ट फ्रॉम बघा 1 to 10 झालेला आहे स्क्वेअर रूट. नेक्स्ट आणखी एक पुढे दिसणार तुम्हाला हा 1 to 10 झाल्यानंतर दोन पोर्शन मध्ये आहे हा. हा स्क्वेअर रूट फ्रॉम 1 to 10 झाला की स्क्वेअर रूट फ्रॉम 10 to 100 बघा दिसताय. स्क्वेअर रूट फ्रॉम 10 to 100 म्हणजे लॉग टेबल मध्ये तुम्हाला दोन दिलेले आहेत फ्रॉम 1 to 10 अँड फ्रॉम 10 to 100. ओके सो स्क्वेअर रूट फ्रॉम 1 to 10 अँड फ्रॉम 10 to 100. सो यामध्ये बघा दोन मध्ये तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. तो पहिल्यांदा आपण बघूया 1 to 10. 1 to 10 मध्ये कुठल्या व्हॅल्यूज येणार. सगळे डेसिमल्स येणार. 1 to 10 मध्ये सगळे. 10 to 100 मध्ये सगळे डबल डिजिट येणार. यामध्ये 3 कॉलम आहेत. जसं आपण इथे लॉग टेबल फाइंड आउट करत होतो. लॉग टेबलच्या व्हॅल्यू फाइंड आउट करत होतो त्याच वेळी आपल्याला इथे जायचं आहे. इथे सुद्धा 3 कॉलम प्रेझेंट आहे. फर्स्ट मेन कॉलम प्रेझेंट आहे. त्याच्यानंतर याला आपण म्हणतो डिफरन्स कॉलम. ठीक आहे. आणि इकडे आहे मेन डिफरन्स कॉलम. तीनही कॉलम प्रेझेंट आहे. म्हणजे आपण जसं लॉग फाइंड आउट करत होतो. लॉग ऑफ सपोज आपल्याला 5 फाइंड आउट करायचं आहे. सो म्हणजे लॉग ऑफ 5.00 समथिंग लाईक दॅट. म्हणजे 50 ला 0 आणि 0 मध्ये आपण बघत होतो. तर सेम मेथड इथे आपल्याला अप्लिकेबल आहे. सेम मेथड इथे आपण अप्लाय करणार आहोत. ओके सेम मेथड अप्लाय करणार आहोत. पण इथे काही अँटीलॉग बघायची गरज नाही बरं. डायरेक्ट आपल्याला व्हॅल्यू मिळून जातं त्या स्क्वेअर रूटची.
डायरेक्ट आपल्याला व्हॅल्यू मिळणार. तो 1 to 10 मध्ये कुठल्या व्हॅल्यूज येणार? सगळ्या 1.0 टू बघा 10 पर्यंत सगळ्या व्हॅल्यू म्हणजे किती 1.1 1.2 1.6 टू 1 लाईक दॅट वे. सो जसं 2.2 2.4 2.5 लाईक दॅट 4.1 4.5 सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला इथे मिळून जाणार. कारण मोस्ट ऑफ द केसमध्ये या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड आउट करायला असतात स्क्वेअर रूट. ठीक आहे. चला एक वन सिंपल एक्झाम्पल घेऊया. 1.856 चा एक्झाम्पल घेऊया जे आपल्याला दिलेलं आहे. Okay, now suppose we have to find out the square root of 1.856. बरोबर. सपोज मला आता बघा इथे चार डिजिट आहेत, तर चार डिजिट तुम्ही इझिली इथे बघू शकता. चार कॉलम्स दिलेले आहेत, सॉरी 3 कॉलम दिलेले आहेत. त्या 3 कॉलम मधून तुम्ही इझिली बघू शकता. इथे मीटिंग एंड जरी झाली तरी तुम्ही परत रिजॉईन व्हायचं आहे. ठीक आहे. सो बघा स्क्वेअर रूट 1.856 चा स्क्वेअर रूट कशा प्रकारे बघणार. फर्स्ट काय आहे, याला स्प्लिट करायचं.